Hello, good morning friends. आवाज येतोय का क्लिअर? तेवढं सांगा मला, लगेच लेक्चर स्टार्ट करूया आपण. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर येत असेल तर लगेच तसं मला मेसेज द्या, आपण लेक्चर स्टार्ट करूया लगेच. Can you hear my voice clearly? If the voice is clear, then send the message in the chat box or in a comment box. Okay, friends, we will start the third lecture of this analytical chemistry or infrared spectroscopy unit. So friends, in previous lecture we will discuss about the instrumentation of this IR spectroscopy or IR spectrometry. So there are four basic main components which are found in a IR spectrometry instrumentation. So these are four main components are source of radiation, then monochromator and sample cell, and last is a detector. तर मित्रांनो, कुठलंही आपण जर इन्स्ट्रुमेंटेशन घेतलं तर आपल्याला हे चार बेसिक कंपोनेंट बघायला मिळतात. तसंच आपण जर आयर स्पेक्ट्रोमेट्रीचं सुद्धा इन्स्ट्रुमेंटेशन जर बघितलं तर आयर स्पेक्ट्रोस्कोपीच्या इन्स्ट्रुमेंटेशन मध्ये सुद्धा हे चार प्रकारचे हे बेसिक कंपोनेंट आहेत प्रेझेंट. सोर्स ऑफ रेडिएशन असेल, त्याच्यानंतर मोनोक्रोमॅटर असेल, सॅम्पल सेल असेल आणि डिटेक्टर असेल. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण पहिला कंपोनेंट जो होता सोर्स ऑफ रेडिएशन तो आपण स्टडीला घेतला, तर आपण तो डिस्कस केला. सो फ्रेंड्स, in IR spectroscopy the source of radiation which must have or which must produce the IR radiation or infrared radiation. तर IR स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये आपण असा सोर्स घेणार तर त्या सोर्स कडे काय असायला पाहिजे मित्रांनो, की त्या सोर्सने काय करायला पाहिजे, IR रेडिएशन, इन्फ्रारेड रेडिएशन प्रोड्यूस करायला पाहिजे. मग असे जे काही सोर्सेस असतील तर ते आपण इन्फ्रारेड स्पेक्ट्रोमेट्री या इन्स्ट्रुमेंट मध्ये सोर्स म्हणून आपण यूज करणार. सो first source we will see in previous lecture, and which is a incandescent lamp. This incandescent lamp is also called as tungsten lamp or tungsten filament lamp. So friends, this tungsten filament lamp or incandescent lamp which produce the far near infrared region of radiation. हा जो काय सोर्स आहे मित्रांनो, हा जो सोर्स असेल तो काय करतो, इन्फ्रारेड रेडिएशन प्रोड्यूस करतो. पण कुठले इन्फ्रारेड रेडिएशन, विच आर फार नियर टू द विजिबल रिजन. जे विजिबल रिजनच्या क्लोजर जे इन्फ्रारेड रेडिएशन आहे तर तिथले रेडिएशन हा इन्कॅन्डेसेंट लॅम्प काय करतो, प्रोड्यूस करतो. अँड विच इज जनरली यूज फॉर दिस सोर्स एज अ सोर्स इन अ इन्फ्रारेड इन्स्ट्रुमेंटेशन. ओके, तर हा आपण बघितलेला आहे, बल्ब सुद्धा बघितलेला आहे. तर या प्रकारचा इथं टंगस्टन फिलामेंट असते. या आपण एनर्जी प्रोव्हाइड केल्यानंतर, इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड केल्यानंतर हा लाईट इमिट करतो. आणि हे लाईट इमिटेड जे असेल तर त्याच्यामध्ये यूव्ही, विजिबल आणि आयआर रिजनची सुद्धा रेडिएशन असते. आणि ही आयआर रिजनची रेडिएशन हा प्रोड्यूस करतो. म्हणून आपण हा सोर्स ऑफ रेडिएशन म्हणून आयआर रेडिएशन मध्ये किंवा आयआर स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये यूज करत असतो. ओके, तर हा अगदी सोप्या प्रकारचा एक सोर्स ऑफ रेडिएशन होता. त्याच्यानंतरचा पुढचा जो सोर्स आहे, दिस इज अ मोस्ट इम्पॉर्टंट अँड मोस्टली वाइडली युज्ड सोर्स इन अ IR instrumentation as a source. Okay, so this source is a nursed blower lamp. तर या लॅम्पला आपण काय म्हणतो, nursed blower lamp. So this nursed blower lamp are generally used in a and most of the instrumentation this is used as a IR source because it produces
मिडल इन्फ्रारेड रिजन ऑफ रेडिएशन. तर हा जो काही सोर्स आहे मित्रांनो, हा वाईडली मोस्ट ऑफ द IR इन्स्ट्रुमेंट मध्ये यूज केला जातो. तर हा सोर्स वाईडली आणि जास्तीत जास्त प्रमाणात काय यूज केला जातो, कारण की तो कुठले रेडिएशन प्रोव्हाइड करतोय, मिडल इन्फ्रारेड रिजनची तो लाईट प्रोव्हाइड करतोय आपल्याला, IR रेडिएशन प्रोव्हाइड करतोय. मग आणि हा जो काही मिडल इन्फ्रारेड रिजनचा जे काही रेडिएशन आहे तर ते आपल्यासाठी फार महत्त्वाचे असतात, इम्पॉर्टंट असतात फॉर द डिटर्मिनेशन ऑफ द स्ट्रक्चर अँड प्रॉपर्टी ऑफ द मॅटर. सो दिस nest glower lamp are produces the middle infrared region of IR radiation, and it consists of hollow rod. Okay, it is a hollow tube in which the rod, and this rod which is made up of, or which is consist of the metals like oxide of zirconium, yttrium and thorium. आणि हा जो काय मधला रॉड आहे मित्रांनो, तर हा कुठल्या मेटलने किंवा कुठल्या त्याचं कंपोजिशन काय आहे, इट कॅन बी मेड अप ऑफ ऑक्साइड्स ऑफ झिरकॉनियमचा ऑक्साइड असेल किंवा एट्रियम असेल किंवा थोरियम असेल. तर यांच्यापेक्षा कुठल्या तरी एखाद्या या मटेरियलने हा रॉड बनवलेला असेल. अँड दिस रॉड आर 30 मिलीमीटर इन लॉंग, किंवा त्याची लेंथ किती आहे, 30 मिलीमीटर एवढा तो लॉंग आहे. अँड देअर डायमीटर इज 2 mm इन डायमीटर. तर अशा प्रकारचा हा रॉड आहे. अँड दिस रॉड इज heated externally, and there are some external sources which are used to heat this rod. हा जो काय रॉड असेल मित्रांनो, या रॉडला आता काय करणार आहे आपण, एक्सटर्नली हीट करणार आहे. आफ्टर द हिटिंग द टेम्परेचर ऑफ दिस रॉड इज गोज फ्रॉम 1500 to 1800 डिग्री सेल्सिअस. आणि आपण त्याला आता काय केलं की एक्सटर्नल सोर्स अप्लाय केला. हा एक्सटर्नल सोर्स अप्लाय केल्यानंतर तो जो रॉड असेल मित्रांनो, तो हीट होणार. आणि कुठपर्यंत हीट होईल, तो 1500 डिग्री पासून तर 1800 डिग्री पर्यंत त्या रॉडचं हे टेम्परेचर जात असतं. इथपर्यंत आपण काय करणार, त्याला हीट करणार, बरोबर. आणि एवढं हिटिंग केल्यानंतर त्याचं टेम्परेचर 1500 ते 1800 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहणार. अँड आफ्टर दिस रॉड having a temperature 1500 to 1800 degrees Celsius, so it provide the radiation, and which is near about 7100 per centimeter or per inverse. Okay, आणि एवढा हीट झाल्यानंतर तो हिटेड जो फिलामेंट असेल तर तो रेडिएशन आपल्याला प्रोव्हाइड करतो. आणि हे जे काय रेडिएशन आहे, तर आपण जर बघितलं तर 7100 पर सेंटीमीटरच्या दरम्यानचे हे रेडिएशन वेव्ह नंबरचे तो रेडिएशन प्रोव्हाइड करतो. आणि हे जर रेडिएशन जर बघितले तर ते IR रिजन मधले रेडिएशन आहे. आणि म्हणून मोस्ट ऑफ द इन्स्ट्रुमेंट मध्ये IR रेडिएशन चं प्रोडक्शन करण्यासाठी आपण हा नस्ट ग्लोअर लॅम्प हा सोर्स म्हणून आपण तिथं यूज करणार. ओके, सो दिस इज अ व्हेरी सिंपल कन्स्ट्रक्शन, नॉट सो मच हार्ड. सो नेक्स्ट टॉपिक इज अ ग्लोबर सोर्स. ओके, इथं एल नाही मित्रांनो, आर असेल, ग्लोबर. ओके, here is some mistake in spelling. So global source is also look like something, their construction is look like this nest glower lamp. So friends, it also consists a rod. हा जो काय ग्लोबल सोर्स असेल तर त्या ग्लोबल सोर्स कडे अजून आपण जर बघितलं तर त्याच्यामध्ये अजून काय असेल, हा रॉड असेल, बरोबर. and this rod is made up of sintered silicon carbide. ओके, आणि हा जो रॉड असेल तो कशाचा बनलेला असेल, सिंटर्ड सिलिकॉन कार्बाइडचा बनलेला असेल. अँड देअर लेंथ इज 50 mm इन लॉंग, आणि तो 50 मिलीमीटर पर्यंत का असू शकतो, लॉंग असू शकतो. आणि त्याची डायमीटर बघितली तर डायमीटर किती, 4 mm डायमीटर आहे, 4 mm ची डायमीटर असेल त्याची. अँड वेन दिस रॉड इज हिटेड टू 1300 to 1700 डिग्री सेल्सिअस, इट स्ट्रॉंगली इमिट द इन्फ्रारेड रेडिएशन. ओके, आणि या रॉडला आपण 1300 ते 1700 डिग्री पर्यंत एक्सटर्नली जर आपण त्याला काहीतरी डिव्हाइस लावून त्याला जर हिट केलं, आणि हिट केल्यानंतर हा जो रेडिएशन इमिट करतो, तर हे जे इमिट आहे तर ते स्ट्रॉंगली कुठल्या रिजन मधले आहे, विच फॉल अंडर द इन्फ्रारेड रेडिएशन. अँड दिस रेडिएशन आर नियर अबाउट 5200 सेंटीमीटर इन इनवर्स. तर मित्रांनो, हा ग्लोबल सोर्स सुद्धा अजून आपण मोस्टली वाईडली IR रेडिएशन प्रोव्हाइड करण्यासाठी आपण सोर्स म्हणून यूज करत असतो. ओके, सो दिस इज ऑल्सो नॉट सो मच हार्ड, इट इज अ व्हेरी सिंपल टॉपिक. सो नेक्स्ट इज अ मर्क्युरी आर्क. सो फ्रेंड्स, दिस मर्क्युरी आर्क which is also used for the source
for the infrared radiation. And this is a Mercury arc is a high pressure Mercury arc which is look like their diagram is look like this. आणि ही त्याची एक डायग्राम काढली आपण आणि ऍक्च्युअल ती डायग्राम कशी असते या प्रकारची असते. याच्यामध्ये हाय मर्क्युरी आर्क असतो अँड आफ्टर प्रोव्हाइडिंग द एनर्जी दिस मर्क्युरी आर्क विल बी giving the radiation and this radiation is fall under the IR radiation and therefore we are also use this mercury arc as a IR radiation source. ओके मित्रांनो, तेथपर्यंत आपण हा मागच्या लेक्चरला आपण हा टॉपिक आपण तिथे डिस्कस केला की आपण सोर्स ऑफ रेडिएशन बघितले, कुठल्या कुठल्या प्रकारचे सोर्स ऑफ रेडिएशन आपण तिथे यूज केलं. सुरुवातीला आपण इनकॅन्डेसेंट लॅम्प यूज केला तो बघितला, त्याच्यानंतर आपण नट्स ब्लोअर लॅम्प बघितला, त्याच्यानंतर ग्लोबल सोर्स बघितला आणि शेवटचा आता मर्क्युरी आर्क. असे हे 4 वेगवेगळ्या प्रकारचे जे काही सोर्स आहे तर ते जनरली आपण IR चे जे काही इन्स्ट्रुमेंट आहे त्याच्यामध्ये आपण इन्फ्रारेड रेडिएशन प्रोड्यूस करण्यासाठी अशा प्रकारचे आपण तिथे सोर्स यूज करत असतो. ओके, सो फ्रेंड्स द नेक्स्ट टॉपिक इज अ मोनोक्रोमॅटर. तर मित्रांनो, मोनोक्रोमॅटर आता ही नवीन कन्सेप्ट आपल्यासाठी काय राहिलेली नाही. आपण ऑलरेडी या बऱ्याचशा गोष्टी पहिल्या चॅप्टर मध्ये आपण डिस्कस केलेल्या आहे, पण पुन्हा आपण त्याच गोष्टी थोड्याफार प्रमाणामध्ये आपण डिस्कस करून घेणार. सो फ्रेंड्स, दिस मोनोक्रोमॅटर इज अ कन्सिस्ट ऑफ अ डिस्पर्सिंग एलिमेंट. तर मोनोक्रोमॅटर मध्ये काय असतं की मोनोक्रोमॅटर मध्ये असे एलिमेंट आहेत की ते काय करतील, डिस्पर्शन करतील. जी काय लाईट असेल त्याचं काय करणार, स्प्रेडिंग करणार. ओके, सो दिस मोनोक्रोमॅटर कन्सिस्ट ऑफ अ डिस्पर्सिंग एलिमेंट. असे एलिमेंट आहेत की ते डिस्पर्शन करतील and which is used to separate the polychromatic radiation and these elements are used for the separation of the polychromatic radiation from the source. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मोनोक्रोमॅटरचं फंक्शन काय आहे की जी काय पॉलीक्रोमॅटिक लाईट आहे त्या पॉलीक्रोमॅटिक लाईट मध्ये सोर्स पासून येणारी जी काही लाईट असेल त्या लाईटला आपण काय म्हणतो, पॉलीक्रोमॅटिक लाईट. and if you want to measure the or determination of any component we must require the monochromatic radiation or spectrally pure radiation. तर सर्वात महत्त्वाची एक गोष्ट मित्रांनो की आपल्याला कुठेतरी जर डिटर्मिनेशन करायचं असेल एखाद्या एलिमेंटचं मॅटरचं, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असते की तिथे जो काय सोर्स यूज केलेला आहे हा सोर्स नेहमी कसा असायला पाहिजे, इट शुड बी मोनोक्रोमॅटिक सोर्स और इट इज अ स्पेक्ट्रली प्युअर सोर्स. मोनोक्रोमॅटिक सोर्स पाहिजे, सिंगल वेवलेंथ पाहिजे किंवा आपण त्यालाच काय म्हणतो स्पेक्ट्रल प्युअर रेडिएशन पाहिजे. मग सोर्स पासून येणारी जी लाईट आहे ती स्पेक्ट्रली प्युअर लाईट नसेल, मोनोक्रोमॅटिक लाईट नसेल, ती आहे पॉलीक्रोमॅटिक लाईट. बरोबर. मग या पॉलीक्रोमॅटिक लाईटचं आपल्याला जर सेपरेशन करायचं असेल, मोनोक्रोमॅटिक लाईट मध्ये कन्व्हर्जन करायचं असेल तर आपण त्याच्यासाठी काय यूज करत असतो, मोनोक्रोमॅटर यूज करत असतो. ओके, सो दिस मोनोक्रोमॅटर आर यूज टू सेपरेट दिस पॉलीक्रोमॅटिक रेडिएशन फ्रॉम द सोर्स अँड इट गिव्स स्पेक्ट्रली प्युअर रेडिएशन और मोनोक्रोमॅटिक रेडिएशन. सो फ्रेंड्स, instead of this monochromator there are some additional devices are also used for the production of this monochromatic light and which are the lenses and mirror. So these lenses and mirror are also used to focus the radiation. जे lenses असतील मित्रांनो आणि मिरर आपण वेगवेगळ्या प्रकारचे यूज केले तर ते मिरर जे असेल किंवा लेन्सेसचं फंक्शन काय असेल की एखाद्या ऑब्जेक्टवर किंवा एखाद्या डायरेक्शन वर जर आपल्याला लाईट जर फोकस करायची असेल तर ते काय करतील, लाईट जे असेल त्याला कलेक्ट करतील आणि त्या डायरेक्शनला काय करतील, फोकस करतील. म्हणजे सिंपल लेन्सेस आणि मिररचं फंक्शन काय असेल की टू फोकस द रेडिएशन. and there are also some devices are used for the restriction of the unwanted radiation and which are the entrance and exit slit. आणि काही अजून ऍडिशनल आपण डिव्हाइस यूज करतो ते एंट्रान्स आणि एक्झिट स्लिट यूज करतो. मग एंट्रान्स आणि एक्झिट स्लिट जे काय आहे तर याचा मेन उपयोग आपण कशासाठी केलेला आहे, आपल्याला माहिती आहे की जे काय अनवॉन्टेड रेडिएशन आहे त्या अनवॉन्टेड रेडिएशनला जर आपल्याला पुढे पास होऊ द्यायचं नाहीये, सॅम्पलवर त्यांना बंबाड होऊ द्यायचं नसेल तर आपण काय करतो, तिथं एंट्रान्स आणि एक्झिट स्लिट आपण तिथं यूज करत असतो. एंट्रान्स आणि एक्झिट स्लिट आपल्याला माहिती त्या दोघांचं फंक्शन की ते काही प्रमाणामध्ये लाईट ते पास होऊ देतात आणि बाकीचे अनवॉन्टेड रेडिएशन असेल तर त्याला ते तिथं रिस्ट्रिक्ट करतात, रिजेक्ट करतात. म्हणजे ते जे अनवॉन्टेड रेडिएशन असेल ते पुढे पास होत नाही आणि स्पेक्ट्रली प्युअर लाईट कंट्रोल करण्यासाठी या गोष्टींचा यूज होत असतो. ओके, so friends, for the resolution or to get the spectrally pure radiation or single wavelength of radiation we must require the monochromator, and we know that these monochromator which are widely and generally used for the getting or for the conversion of polychromatic light into monochromatic light, and these monochromator are prism and diffraction grating. तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे की आपण जनरली
आपल्याला जे डिटर्मिनेशन करायचं आहे तर त्याच्यासाठी आपल्याला स्पेक्ट्रली प्युअर रेडिएशन लागत असतात आणि हे स्पेक्ट्रली प्युअर रेडिएशन मिळवून देण्याचं काम हे मोनोक्रोमॅटरचं असतं. आणि जनरली आपण जे काय मोनोक्रोमॅटर यूज करतो तर ते मोनोक्रोमॅटर कुठले आहेत ते आपल्याला माहिती आहे, आपण आतापर्यंत शिकलेलो आहोत. आणि ते कुठले कुठले मोनोक्रोमॅटर, एक प्रिझम आहे आणि दुसरं डिफ्रॅक्शन ग्रेटिंग आहे. आणि या प्रिझम आणि डिफ्रॅक्शन ग्रेटिंगचा आपण यूज करून मग तिथं मोनोक्रोमॅटिक रेडिएशन, स्पेक्ट्रली प्युअर रेडिएशन हे मिळवत असतो. ओके, सो दिस इज अ some short discussion of the monochromator. Then next we will see the two types of this monochromator, prism and diffraction grating separately. So first point is prism. तर मित्रांनो, आपण हा प्रिझमचा टॉपिक आपण जवळपास शिकलेलो आहोत. याच्यामध्ये थोडं नवीन काहीच नाही, पण थोड्या ऍडिशनल गोष्टी आपल्याला तिथं शिकायच्या आहे. So friends, this electromagnetic radiation passes through the prism. It is refracted. ओके, तर मित्रांनो आपण सुरुवातीलाच बघितलेलं की प्रिझम मध्ये कुठलं फिनॉमिनन होतं, रिफ्रॅक्शन हे फिनॉमिनन होत असतं. सो बिकॉज दिस रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द मटेरियल इज डिफरन्स फ्रॉम द एअर, द इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन कॅन बी रिफ्रॅक्टेड. तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे की जे काय मटेरियल आहे आणि एअरचे जे काय रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे, रिफ्रॅक्शन आहे, वेगवेगळे आहे. आणि याच्यामुळे जे काय इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन आहे जे प्रिझम मध्ये आपण पास करतो तर त्याचं काय होतं, रिफ्रॅक्शन होतं. and this refractive index of this prism is also depend on the wavelength. आणि हे जे काही रिफ्रॅक्शन असेल तर ते आपल्याला माहिती आहे की हे कशावर डिपेंड असतं, इट इज ऑल्सो डिपेंड ऑन द wavelength of radiation. So friends, this is a prism. Okay, this is a black background is a air medium. हे जे काय ब्लॅक कलरचं जे काय आपल्याला बॅकग्राऊंड दिसतं इथं हे काय आहे, एअर हे मीडियम आहे, एअर असेल तिथं. आणि दिस इज अ सॉलिड मीडियम. हा प्रिझम आहे म्हणजे तो सॉलिड मीडियम आहे, तो असेल कुठल्या तरी एखाद्या मटेरियलचा बनलेला असेल, बट इट इज अ स्टील सॉलिड. So when this white light is passed from or comes from this air medium and passed into this prism, and this prism is a solid material. तर आता काय झालं की ही जी काही लाईट आहे ती एअर मीडियम मधून आली आणि कशामध्ये एंटर झाली, सॉलिड या मीडियम मध्ये एंटर झाली. सो फ्रॉम दिस वन मीडियम दिस light is passes to the another medium, different medium, so light will be bent to the certain angle. तर जी काय रेडिएशन असेल, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन असेल ती बेंट होते एका पर्टिक्युलर अँगलने. तर या फिनॉमिननला आपण काय म्हणतो, रिफ्रॅक्शन. ओके, तर रिफ्रॅक्शन काय आहे मित्रांनो आपण सुरुवातीलाही बघितली पहिल्या चॅप्टर मध्ये आणि आताही आपण त्याची थोडं डिस्कशन आपण केलेलं आहे. तर रिफ्रॅक्शन म्हणजेच काय की एका मीडियम मधून दुसऱ्या मीडियम मध्ये जेव्हा रेडिएशन ट्रॅव्हल होते तेव्हा एका मीडियम मधून दुसऱ्या मीडियम मध्ये गेल्यानंतर ती काही एका पर्टिक्युलर अँगलने ते रेडिएशन हे बेंट होतात, रिफ्रॅक्ट होतात, तर त्याला आपण काय म्हणतो, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. और दिस फिनॉमिनन इज ऑल्सो कॉल्ड एज रिफ्रॅक्शन. ओके, सो आफ्टर द बेंडिंग टू द सर्टन अँगल दिस लाईट is again comes from the solid medium and goes to the air medium. पुन्हा काय झाले, सॉलिड मीडियम मधून पुन्हा एअर मीडियम मध्ये गेली, पुन्हा ती काय झाली एका मीडियम मधून दुसऱ्या मीडियम मध्ये गेल्यानंतर पुन्हा ती एका पर्टिक्युलर अँगलने बेंड झाली. ओके, सो दिस बेंडिंग or this refraction is also depend on wavelength of radiation. मग हे जे काय बेंडिंग असेल, हे बेंडिंग हे कशावर डिपेंड आहे, त्या रेडिएशनच्या वेवलेंथ वर पण डिपेंड आहे. शॉर्टर वेवलेंथ आर रिफ्रॅक्टेड मोर दॅन लॉंगर वेवलेंथ. मग मित्रांनो जी काय शॉर्टर वेवलेंथ असेल तर ती काय होते, जास्त बेंड होते, आणि जी काय लॉंगर वेवलेंथ असेल ती कमी बेंड होणार. म्हणजे इथं रेड लाईट जी आपल्याला दिसते तर रेड लाईटची जी काय वेवलेंथ असेल ती कशी असेल, लॉंगर असेल, म्हणून ती कमी बेंड झाली म्हणजे ती टॉपला असेल. आणि त्याच्यानंतर जी इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन मधले विजिबल रिजन मधले जी ब्ल्यू कलरची जी काय रेडिएशन आहे ती शॉर्टर वेवलेंथची रेडिएशन आहे, तर ती जास्त बेंड होणार. म्हणजे आता काय होतंय की बेंडिंग होतंय, त्याच्यामुळे वेगवेगळ्या रेडिएशनचं तिथं बेंडिंग झाल्यामुळे तिथं काय होतंय, आता स्प्रेडिंग होते.
इथं स्प्रेडिंग आहे का, ही व्हाईट लाईट आहे इथं स्प्रेडिंग झालेलं नाही, पण याच्यामध्ये एंटर झाल्यानंतर काय होते, प्रिझम मध्ये गेल्यानंतर ते स्प्रेडिंग होते, स्प्रेड आउट होते, डिस्पर्शन होते. And after the dispersion of this radiation, or by rotating this prism at a different angle, different wavelength can be made to pass through the exit slit. आणि या प्रिझमला आपण रोटेट केलं तर रोटेट केल्यानंतर आपल्याला कुठल्या डिफरंट वेवलेंथ आपल्याला कुठली वेवलेंथ आपल्याला त्या एक्झिट स्लिट मधून पास करायची ते आपण तिथं ऍडजस्ट करू शकतो. आणि अशा प्रकारे आपण मोनोक्रोमॅटिक लाईट तिथं मिळवू शकतो. ओके, तर आपण मागे आपण एक ॲनिमेटेड आपण एक व्हिडिओ सुद्धा बघितलेला आहे की या प्रिझमचं फंक्शन कसं असतं किंवा डिफ्रॅक्शन ग्रेटिंगचं जिथं रोटेशन जसं आपण दाखवलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये तशाच प्रकारचं प्रिझमचं सुद्धा रोटेशन केलं की आपण कुठल्या वेव्हलेंथला आपल्याला त्या एक्झिट स्लिट मधून पास करायचे ते आपण ऍडजस्ट करू शकतो आणि आपण ते सॅम्पलवर फॉल करू शकतो आणि त्याच्यानंतर मेजरमेंट आपण कॅरीड आउट करू शकतो. ओके, so this is are the simple function of this prism. Okay, so next is in the infrared region, glass and fused silica prism are little transparent. This is a most important point, or this is a new point in IR radiation or IR instrumentation. So when we will carry out the measurement in an infrared region, so you must think that the glass and fused silica prism are very little transparent to this IR radiation. तर मित्रांनो जर आपल्याला IR इन्स्ट्रुमेंट घेतलं तर IR इन्स्ट्रुमेंट मध्ये आता समजून आपल्याला जे मेजरमेंट करायचं आहे ते इन्फ्रारेड रिजन मध्ये करायचं आहे आणि या इन्फ्रारेड रिजन मध्ये जर आपण जर मेजरमेंट करणार या इन्फ्रारेड जर इन्स्ट्रुमेंट जर असेल आणि तिथं आपण प्रिझम यूज केला आणि हे प्रिझम कशाचं असेल, इट मे बी मेड अप ऑफ ग्लास और इट मे बी मेड अप ऑफ फ्यूज सिलिका. And if this glass and fused silica we are used as a prism, so this prism are very little transparent to the infrared radiation. आणि याच्यामध्ये जर आपण इन्फ्रारेड रेडिएशन जर ट्रान्सफर केलं या प्रिझम मध्ये तर मित्रांनो हे जे काय ग्लास आणि फ्यूज सिलिकाचं जे मटेरियल आहे तर ते त्या IR रेडिएशनला कसं आहे अगदी कमी प्रमाणात ते IR रेडिएशन ट्रान्समिट होऊन देतात आणि बाकीची लाईट काय करून देतात, ऍब्झॉर्ब करून देतात. म्हणजे हे ग्लासचं आणि फ्यूज सिलिकाचं बनलेलं जे काही प्रिझम आहे तर ते IR रेडिएशन साठी ट्रान्सपरंट नाहीये. जर आपल्याला त्याचं डिस्पर्शन जर पाहिजे असेल, मोनोक्रोमॅटिक रेडिएशन जर मिळवायचं असेल तर यू मस्ट थिंक दॅट दिस प्रिझम इट शुड बी ट्रान्सपरंट टू द रिस्पेक्टिव्ह रेडिएशन. जे काही रेडिएशन असेल तर त्याला ते प्रिझम कसं पाहिजे, ट्रान्सपरंट पाहिजे. पण जर ट्रान्सपरंट असेल तर ते पास होणार का, याच्यातून नाही पास होणार. आणि पासच झाला नाही तर आधी तर स्प्रेडिंग किंवा मोनोक्रोमॅटिक रेडिएशन मिळणार का आपल्याला, डिस्पर्शन मिळणार का, नाही मिळणार. म्हणजेच हे प्रिझमच जर त्याला ऍब्झॉर्ब करून घेत असेल त्या रेडिएशनला तर ते पुढे पास होणार नाही. आणि इन्फ्रारेड रिजनची लाईट जर आपण यूज केली, रेडिएशन जर आपण इन्फ्रारेड रिजन जर यूज करत असणार तर तिथं आपण ग्लासचं आणि फ्यूज सिलिकाचं जर प्रिझम यूज केलं तर तिथं ती रेडिएशन पुढे पास होणार नाही. म्हणजे तिथं लाईटचं डिस्पर्शन होणार नाही आणि पुढचं लाईटचं डिस्पर्शन झालं नाही, लाईटच पुढे पास झाली नाही तर ते सॅम्पल पर्यंत पोहोचणार नाही. म्हणजे तिथं काय होणार नाही, मेजरमेंट होणार नाही. सो फ्रेंड्स, and therefore this fused silica and this glass prism are cannot be used in an infrared spectrophotometer, and instead of this prism we are use the prism or other optical entity which are made from the large crystal of alkali and alkaline earth halides. आणि या ग्लास आणि फ्यूज सिलिकाच्या ऐवजी मित्रांनो आपण जे काही प्रिझम यूज करणार आहोत तर हे प्रिझम जे आपण यूज केलेले आहेत तर ते जवळपास कशाचे बनलेले असतील, दे आर मेड अप ऑफ लार्ज क्रिस्टल ऑफ अल्कली अँड अल्कलाइन अर्थ हलाइड. आता अल्कली मेटल माहिती आहे आपल्याला, अल्कलाइन अर्थ मेटल माहिती आहे आणि या अल्कलाइन अर्थ मेटलचे जे काही हलाइड असेल त्या हलाइडचे लार्ज क्रिस्टल पासून बनलेलं प्रिझम आपण काय करणार आहोत आता या इन्फ्रारेड रिजन मध्ये जेव्हा आपल्याला मेजरमेंट करायचं तर त्यांचे बनलेले आपण प्रिझम तिथं यूज करणार आहोत. ओके, सो यू मस्ट one thing is noted in your mind. So in IR region the prism are used which are made up from the alkali and alkaline earth halides. Okay,
So this alkali and alkaline earth halides prism are transparent to infrared radiation. बरोबर. आता हे प्रिझम असेल तर कसे असेल, ट्रान्सपरंट असतील, आणि हे ट्रान्सपरंट असेल तर आपण त्यांना इझिली आपण प्रिझम म्हणून यूज करू शकतो. सो फ्रेंड्स, सोडियम क्लोराईड. आता सोडियम क्लोराईड, सोडियम हा काय अल्कली मेटल आहे आणि हा क्लोरीन काय आहे, हलाइड आहे. अल्कली हलाइड पण यूज करू शकतो, अल्कलाइन अर्थ हलाइड पण यूज करू शकतो. मग आपण काय घेतलं इथं, अल्कली हलाइड घेतला म्हणजे सोडियम क्लोराईड. and this sodium chloride is also called as rock salt. And most of the instrument, this sodium chloride prism are used because it produces, or it can be useful for the 4000 to 650 centimeter inverse in IR radiation. आणि जे काय मित्रांनो, मोस्ट ऑफ द इन्स्ट्रुमेंट मध्ये आपण या सोडियम क्लोराईडचं रॉक सॉल्ट पासून बनवलेलं जे काय प्रिझम आहे ते आपण यूज करतो. कारण की हे जर प्रिझम जर आपण यूज केलं तर जवळपास आपण जे काय IR रिजन आहे, IR इन्स्ट्रुमेंट आहे, तर त्याच्यामध्ये आपण 4000 पासून तर 650 सेंटीमीटर इनवर्सच्या IR रेडिएशन पर्यंत आपण काय करू शकतो, मेजरमेंट करू शकतो. आणि हा जो काही आपल्याला 4000 to 650 सेंटीमीटर इनवर्स हा एवढा जर आपल्याला रिजन माहिती आहे, तो फंक्शनल ग्रुप रिजन मध्ये पण येतो, एरोमॅटिक रिजन मध्ये पण येतो आणि फिंगरप्रिंट रिजन मध्ये सुद्धा येत असतो. म्हणजे हे तिघ जे काय मेन इम्पॉर्टंट जे काय IR रिजन आहे, तर त्या तिघ IR रिजनला हा जो काय ही काय रेंज आहे ही पूर्ण कव्हर करते. म्हणून या रेंज मध्ये हा प्रिझम आपण यूज करू शकतो फॉर लॉंगर वेवलेंथ. आणि याच्यापेक्षा जर लॉंगर वेवलेंथ असेल, सो वी कॅन यूज द प्रिझम विच आर मेड अप फ्रॉम द KBR, and this KBR are used from the wavelength or IR radiation from 10 to 25 micrometer. Or cesium iodide are also used as a prism in the range of 10 to 38 micrometer are to be used, and calcium fluoride and lithium fluoride prism are also used as a prism. Okay, so friends, these are the function of the prism. We know that this prism are used the refraction phenomenon, and due to the refraction phenomenon it can be spread out the radiation which is comes from the source. After the spreading we can convert them into the monochromatic radiation. But one thing is noted that in the infrared region the glass and fused silica prism cannot be used because they are not transparent to this IR radiation. Okay, and instead of this prism we are used the alkali and alkaline earth halides prism, and this prism are transparent and mostly widely used the prism which are made up from the sodium chloride, because this sodium chloride prism are useful for the 4000 to 650 centimeter in inverse range. For longer wavelength, KBR prism are also used, cesium iodide prism are also used, and sometimes calcium fluoride and lithium fluoride prism are also used for the measurement of or in a IR instrument. तर मित्रांनो, हे प्रिझम मध्ये आपण काही महत्त्वाचे पॉइंट बघितले. वरचा जो काही पॅराग्राफ आहे तो आपण ऑलरेडी स्टडी केलेला होता. आपल्याला थोड्या या महत्त्वाच्या गोष्टी ज्या ऍडिशनल गोष्टी होत्या, ज्या IR रिजन मध्ये, IR इन्स्ट्रुमेंट मध्ये जेव्हा आपण मेजरमेंट करतो तर कुठल्या प्रकारचे प्रिझम पाहिजे ते आपण ऍडिशनली आज शिकलो आहोत. ओके, सो फ्रेंड्स, नेक्स्ट पॉइंट इज डिफ्रॅक्शन ग्रॅटिंग. तर डिफ्रॅक्शन ग्रॅटिंग नेमकं आपण शिकलेलो आहोत. So this diffraction grating are consist of a large number of parallel grooves rolled on a highly polished surface area such as aluminium. तर मित्रांनो, डिफ्रॅक्शन ग्रेटिंग आपल्याला माहिती आहे. डिफ्रॅक्शन ग्रेटिंग म्हणजेच काय की हायली पॉलिश सरफेस एरियावर लार्ज नंबर मध्ये पॅरलल इक्विडिस्टन्स ग्रूव्ज रोल्ड केलेले असतात. तर अशा प्लेटला, अशा डिव्हाइसला आपण म्हणत असतो डिफ्रॅक्शन ग्रेटिंग. And diffraction grating which are used in a IR region which are generally contain 1800 to 2400 grooves per millimeter. आता जर आपण IR region मध्ये जे काय किंवा IR इन्स्ट्रुमेंट मध्ये जे काय आपण डिफ्रॅक्शन ग्रेटिंग मोनोक्रोमॅटिक लाईट प्रोड्यूस करण्यासाठी आपण यूज करणार, तर ते जे काही ग्रेटिंग असेल मित्रांनो, तर त्याला जवळपास काय असेल 1800 पासून 2400 पर्यंत नंबर ऑफ एवढे ग्रूव्ज असतील पर मिलीमीटर एवढ्या एरियामध्ये. ओके,
So for this infrared radiation, the grooves is act as a scattering center. So we know that the main function of this grooves is act as a scattering center, and it is also act as a source of radiation. So this grooves are act as a scattering center, and the resulting the dispersion of radiation in a given order. So friends, the resolving power of these grooves is depend on नंबर ऑफ रूल्ड ग्रूव्ज, की जी काय रिझोल्युशन पॉवर असेल किंवा जी काय मोनोक्रोमॅटिक लाईट प्रोड्यूस करण्याची जी काय पॉवर असेल त्या डिफ्रॅक्शन ग्रेटिंगची, तर ही कशावर डिपेंड असेल की नंबर ऑफ रूल्ड ग्रूव्ज, त्याच्यावर नंबर ऑफ ग्रूव्ज किती आहे तर त्याच्यावर असेल. कमीत कमी ग्रूव्ह असेल त्या डिफ्रॅक्शन ग्रेटिंगवर त्याची रिझोल्युशन पॉवर ही कशी असेल, कमीत कमी असेल. आणि समजून घ्या तुम्ही एखादं डिफ्रॅक्शन ग्रेटिंग घेतलं आणि त्याच्यावर नंबर ऑफ जर ग्रूव्ह असेल, जास्तीत जास्त प्रमाणात जर ग्रूव्ह रूल्ड केलेले असतील, तर तसे जे काही डिफ्रॅक्शन ग्रेटिंग असेल तर त्याची रिझोल्युशन पॉवर कशी असेल, जास्तीत जास्त असेल. सो जनरली रिझोल्युशन पॉवर ऑफ दिस ग्रेटिंग is better than the prism. So we know that in previous lecture we are also already discussed the resolution power of this diffraction grating is so much higher than this prism. म्हणजे प्रिझम पेक्षा जी काय रिझोल्युशन पॉवर आहे की किंवा जास्तीत जास्त मोनोक्रोमॅटिक लाईट प्रोड्यूस करण्याची जी काय जास्तीत जास्त जी पॉवर आहे तर ती कोणाची जास्त आहे, डिफ्रॅक्शन ग्रेटिंगची असते. कोणापेक्षा प्रिझम पेक्षा डिफ्रॅक्शन ग्रेटिंगची तिथं पॉवर त्याची जास्त असेल. ओके, सो फ्रेंड्स, this diffraction grating can also made on a concave surface than a planar substrate. तर मित्रांनो, काही वेळेस जे काही डिफ्रॅक्शन ग्रेटिंग आहे या डिफ्रॅक्शन ग्रेटिंग या काही वेळेस प्लेनर सरफेसवर च्या ऐवजी कॉन्केव्ह सरफेसवर रोल्ड करून बनवलेले असतात. म्हणजे आता आपण प्लेनर सरफेस आहे त्या प्लेनर सरफेसवर काय केलं, आपण रोल्ड केलं आणि डिफ्रॅक्शन ग्रेटिंग आपण बनवली. जसं या इथं आपण ही जी काय डायग्राम बघतोय हा प्लेनर सरफेस आहे, या प्लेनर सरफेसवर आपण काय केलं, रुलिंग केलं. रुलिंग करून आपण काय केलं, तिथं ग्रूव्ज बनवले. पण काही वेळेस या प्रकारचा असा कर्व सरफेस असतो, त्या कर्व सरफेसवर सुद्धा काय करतो आपण, रुलिंग करून ग्रूव्ज बनवतो. जर कर्व सरफेसवर जर आपण तिथं रुलिंग करून जर डिफ्रॅक्शन ग्रेटिंग जर बनवली तर त्याचा एक महत्वाचा असा पॉइंट आहे की दिस डिफ्रॅक्शन लाईट ऑल्सो कॅन टू बी फोकस ऑन द पर्टिक्युलर ऑब्जेक्ट. म्हणजे आता जर या कॉन्केव्ह सरफेसवर आपण जर रुलिंग केलं तर रुलिंग केल्यानंतर त्याच्यापासून जे काय डिस्पर्शन होणार आहे तर डिस्पर्शन काय होतं, फोकस होतं. म्हणजे कुठल्या तरी जसं मिररचं लेन्सेसचं काम असतं तसं हे डिफ्रॅक्शन ग्रेटिंग काय करतं की त्या डिफ्रॅक्शन ग्रेटिंग मध्ये तो रिझोल्युशन पण करतो आणि लेन्सेस आणि मिररचं जसं फंक्शन असतं त्या प्रकारचं फंक्शन तो काय करतो, परफॉर्म करतो. त्या लाईटला कुठल्या तरी एका ऑब्जेक्टवर तो फोकस करतो, ज्या तो कॉन्केव्ह सरफेसवर काय केलं असेल त्याचं आपण त्या ग्रेटिंगला बनवलं असेल रुल्ड करून. सो फ्रेंड्स, these are the some important points. So here is a two different types of diffraction grating. This is a reflection diffraction grating and this is a transmission diffraction grating. So in a IR spectroscopy, the mostly widely used diffraction grating are reflection diffraction grating. या प्रकारचे diffraction grating यूज केलेले असतात. इन्सिडेंट रेडिएशन आहे, ही इन्सिडेंट रेडिएशन याच्यावर फॉल झाल्यानंतर या दुसऱ्या त्याच्या सेम डायरेक्शनला तिथं काय होते, रिफ्लेक्शन होते आणि डिफ्रॅक्शन होते. ओके, जे डिफ्रॅक्शन झालेलं लाईट आहे ते त्याच्या रिफ्लेक्शन सारखं आहे, त्याच डायरेक्शन त्याच्या अपोजिट डायरेक्शनला ते रिफ्लेक्ट होत आहे डिफ्रॅक्शन होऊन. तर हे डिफ्रॅक्शन झालेली लाईट. आणि ट्रान्समिशन डिफ्रॅक्शन ग्रेटिंग आहे तर इन्सिडेंट रेडिएशन तिथं फॉल झाल्यानंतर त्या ग्रूव्हजवर इंटरॅक्ट झाल्यानंतर जे काय डिफ्रॅक्टेड झालेला जे लाईट असेल तर त्याच डायरेक्शनला त्या काय होतील, ट्रान्समिट होतील. म्हणून या प्रकारची ही ट्रान्समिशन ग्रेटिंग आहे आणि ही दुसरी काय आहे, रिफ्लेक्शन डिफ्रॅक्शन ग्रेटिंग आहे. म्हणजे या साईडला इथं स्ट्राईक झाल्यानंतर ते याच साईडला इकडे काय झाली, रिफ्लेक्ट झाली आणि ही लाईट इथं फॉल झाल्यानंतर ट्रान्समिट होऊन पुढच्या दुसऱ्या साईडला काय झाली, ही इथं ट्रान्समिट झाली. तर अशा प्रकारचे हे दोन वेगवेगळे टाईपचे हे डिफ्रॅक्शन ग्रेटिंग आहेत. तर त्याच्यामधले मोस्टली वाईडली यूज होणारी ही डिफ्रॅक्शन ग्रेटिंग कुठली असेल, रिफ्लेक्शन डिफ्रॅक्शन ग्रेटिंग आर युज्ड इन अ most of the IR instrument. Okay, so friends, next point is a sample cell. Okay, so friend, this sample cell for absorption of cell must be fabricated from the infrared transparent material. तर मित्रांनो, जे काय सॅम्पल सेल असेल
किंवा जी काही ऍब्झॉर्प्शन सेल आहे तर ती अशा पद्धतीने बनवलेली आहे, फॅब्रिकेटेड केलेली आहे की दिस सॅम्पल सेल आर ट्रान्सपरंट टू दिस इन्फ्रारेड मटेरियल और इन्फ्रारेड रेडिएशन. तर मित्रांनो, सॅम्पल सेल ही अशा मटेरियल पासून बनवलेली आहे, ऍब्झॉर्प्शन सेल ही अशा मटेरियल पासून बनवलेली आहे की ती सॅम्पल सेल ही इन्फ्रारेड रेडिएशनला कशी असायला पाहिजे, ट्रान्सपरंट असायला पाहिजे. ओके, सो दिस इज अ मेन पॉइंट of the sample cell. So next point is that the IR spectroscopy has been used for the characterization of solid, liquid and gas sample. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट की IR स्पेक्ट्रोस्कोपी जी काय स्पेक्ट्रोस्कोपी आहे तर त्याच्याने आपण जो काय कंपाऊंड असेल, जे सॅम्पल असेल तर ते तिघ वेगवेगळ्या फॉर्म मध्ये असेल, सॉलिड फॉर्म मध्ये सुद्धा असेल, लिक्विड फॉर्म मध्ये सुद्धा असेल किंवा गॅसेस फॉर्म मध्ये असेल, तर या तिघ फॉर्म मध्ये जरी ते असले तरी आपण त्याचं डिटर्मिनेशन करू शकतो, त्याचं कॅरेक्टरायझेशन करू शकतो. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट. नाही तर काही जे इन्स्ट्रुमेंट आहे त्या काही इन्स्ट्रुमेंट फक्त लिक्विड सॅम्पल आपण तिथं डिटर्मिनेशन करू शकतो, गॅसेसचं करू शकत नाही, सॉलिडचं करू शकत नाही. अशा काही टेक्निक आहेत. पण आयर स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये अशा तिघ प्रकारचे जे काही वेगवेगळे सॅम्पल असेल तर त्या सॅम्पलचं आपण तिथं डिटर्मिनेशन करू शकतो, कॅरेक्टरायझेशन करू शकतो. मग हे जे काही तिघ वेगवेगळे सॅम्पल आहेत जे वेगवेगळ्या फॉर्म मध्ये एक्झिस्ट आहे तर त्यांचं आता डिटर्मिनेशन कसं करायचं, त्यांच्यासाठी सॅम्पल सेल कशी असते ती आपण बघणार आहोत. सो फर्स्ट, when the material or sample is in the form of solid, so various technique which are used for the determination of this or this solid sample. So these various technique are used for the preparation of this solid sample such as press pellet technique, solid run in solution, then next is the solid film and malt technique etc. तर मित्रांनो, आता हे सॅम्पल सेलचा आपण हा पॉइंट बघतोय. सॅम्पल सेल मध्ये आपण जनरली असं कन्सिडर केलेलं आहे मागच्या लेक्चरला की सॅम्पल सेल ही ग्लासची असते किंवा कॉडची असते किंवा फेस सिलिकाची बनवलेली असते आणि ती रेक्टँग्युलर असते, त्याच्यानंतर 1 सेंटीमीटर पाथ लेंथ असते. अशा प्रकारचं आपण तिथं मागच्या वेळेस डिस्कस केलं होतं. पण मित्रांनो, सॅम्पल सेल म्हणजेच काय की ज्याच्यामध्ये आपण सॅम्पल प्लेस करतो, बरोबर. मग सॅम्पल सेल म्हणजे नेमकं काय की असं कुठलंही जे मटेरियल असेल की ज्याच्यामध्ये आपलं सॅम्पल असेल तर त्या मटेरियलला आपण सॅम्पल सेल म्हणू शकतो, बरोबर. मग सॉलिड जर मटेरियल असेल तर सॉलिड मटेरियलला तिथं कवेट वगैरे नसते आयआर स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये, तर त्याला आपण काय करतो की त्याचे पेलेट तयार करतो. पेलेट्स म्हणजे त्याचे छोटे छोटे त्याचे आकाराचे, आपण सर्क्युलर आकाराचे तिथे आपण प्लेट्स तयार करतो, त्याला आपण म्हणतो पेलेट म्हणतो. अँड दिस पेलेट आर मेड बाय प्रेसिंग. आणि हे पेलेट कसे बनवतो आपण, त्याच्यावर हायली प्रेशर त्याच्यावर अप्लाय करतो आणि हाय प्रेशर अप्लाय केल्यानंतर त्यांना प्रेस करतो. प्रेस केल्यानंतर सर्क्युलर एका डिस्क सारखे आपण ते पेलेट्स बनवतो. आणि हे पेलेट्स बनवताना त्याच्यामध्ये आपण आपलं जे सॉलिड सॅम्पल असेल, आता हे पेलेट्स हे वेगवेगळ्या मटेरियलचे बनवलेले असतात, बरोबर. केबीआर चे सुद्धा पेलेट्स असतात. केबीआर हे मटेरियल घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडं आपलं सॅम्पल ठेवायचं, सॅम्पल टाकल्यानंतर त्याच्यावर हाय प्रेशर अप्लाय करायचं, त्याच्यानंतर एक सर्क्युलर डिस्क तिथं फॉर्म होते आणि ही सर्क्युलर डिस्क जी असेल ती सॅम्पल सेल म्हणून ऍक्ट होते, बरोबर. आपल्याकडे केबीआर हा सॉलिड एक कंपाऊंड असेल, त्याच्यामध्ये आपला सॅम्पल टाकला, त्याला जोरात प्रेस केलं, प्रेसिंगचं एक इन्स्ट्रुमेंट असतं, त्याच्याने प्रेस केल्यानंतर इथं आपल्याला सर्क्युलर डिस्क अशी मिळते आणि ही सर्क्युलर डिस्क म्हणून काय ऍक्ट होते, सॅम्पल सेल म्हणून ऍक्ट होते. मग सॉलिड सॅम्पल जर असेल तर तिथं जे सॉलिड सॅम्पल जे असेल तर त्याला आपण सेल त्याची प्रिपेअर करण्यासाठी आपण तिथं काय करणार, प्रेस्ड पेलेट टेक्निक आपण यूज करणार किंवा सॉलिड रन इन सोल्युशन असतं त्याच्यामध्ये आपण ते सॉलिड रन करणार किंवा सॉलिड फिल्म आपण तयार करणार त्या सॅम्पलची, किंवा मल्ट टेक्निक असते, मिक्स करून आपण त्याचं आता तिथं सॅम्पल सेल बनवून. तर अशा वेगवेगळ्या टेक्निकचा आपण यूज करून तिथं सॉलिडचं आपण डिटर्मिनेशन करणार किंवा सॉलिडसाठी आपण तिथं सॅम्पल सेल प्रिपेअर करणार. ओके. So next is if the sample is in the form of liquid and if the sample is a liquid, so it is placed in a rectangular cell. आता जी काय जर सॅम्पल जर लिक्विड असेल तर आपण त्याला आता काय करणार, रेक्टँग्युलर सेल मध्ये आपण प्लेस करणार. रेक्टँग्युलर सेल म्हणजे जसं कवेट सारखं,
But one thing you noted that this cuvette or this sample cell is made up from sodium chloride or potassium bromide, or it may be also made up from this thallium bromide. जी काय सेल असेल, जी बनवलेली सेल असेल, तर ती सेल कशाची असेल मित्रांनो, रेक्टँग्युलर सेल एक तर सोडियम क्लोराइडची असेल, पोटॅशियम ब्रोमाइडची असेल किंवा थॅलियम ब्रोमाइडची असेल. जसं आपण स्पेक्ट्रोमेट्री मध्ये बघितलं की आपण कशाची बनवतो ती सेल, रेक्टँग्युलर सेल ग्लासची असते, क्वार्टची असते किंवा फ्युसिलिकाची. पण आता ती सेल चालणार का नाही, कारण की ती आयआर रेडिएशनला काय करणार, ऍब्झॉर्प्शन करणार, and these are non-transparent to this IR radiation, and that's why we are use the cell which are made up from the sodium chloride, potassium bromide or thallium bromide. Okay, and the thickness of this liquid layer is from 0.01 to 0.05 mm. म्हणजे त्याच्यात आपण जे काही लिक्विड फिलअप करणार त्याची थिकनेस किती असायला पाहिजे, 0.01 to 0.05 millimeter. Okay, and for the double beam instrument the match cell of same thickness are employed. आणि डबल बीम स्पेक्ट्रोफोटोमीटर जर घेतलं असेल, सॉरी डबल बीम आयआर इन्स्ट्रुमेंट जर घेतलं असेल, तर तिथं जर आपण जे काही दोन वेगवेगळ्या सेल आपण यूज करणार, एक सॅम्पल कंपार्टमेंट मध्ये असेल आणि एक रेफरन्स कंपार्टमेंट मध्ये ज्याच्यामध्ये आपण सॉल्व्हंट भरतो, तर अशा ज्या दोघं वेगळ्या सेल असेल तर त्यांची जवळपास थिकनेस कशी असायला पाहिजे, सारखी असायला पाहिजे, अशा आपण सेल तिथे यूज करणार. ओके, अँड वन सेल इज कंटेंट सॅम्पल अँड अनदर इज अ कंटेंट सॉल्व्हंट. तेच म्हटलंय मित्रांनो की डबल बीम स्पेक्ट्रोफोटोमीटर मध्ये दोन सेल असतात, तर एका सेल मध्ये सॅम्पल असतं, दुसऱ्या सेल मध्ये काय असतं, सॉल्व्हंट असतं. ओके, अँड लास्ट इज अ when the sample is in the form of gas. So when this sample is exists in a gas form, the sample cell with long path length, and this long path length from near about 5 to 10 centimeter in long, आणि सॅम्पल सेल आपण जी यूज करणार तर ती लॉंग पाथ लेंथची असायला पाहिजे, आणि त्याची जवळपास पाथ लेंथ किती असायला पाहिजे, 5 पासून तर 10 सेंटीमीटर. आपण जवळपास ज्या सेल बघितलेल्या आहे त्या कुठपर्यंत बघितल्या मित्रांनो, 1 सेंटीमीटर पाथ लेंथच्या बघितलेल्या आहे. पण गॅस जर सॅम्पल असेल तर त्याच्यासाठी वेगळ्या सेल असतील, आणि त्या सेलची जी काय पाथ लेंथ असेल ती कशी असेल, 5 सेंटीमीटर पासून तर 10 सेंटीमीटर पर्यंत असेल. बिकॉज दिस गॅस सॅम्पल आर रिलेटिव्हली शो लो absorbance, and therefore we use this long path length sample cell, and this cell are generally made up from sodium chloride and KBr. आणि हे ज्या काही सेल असतील गॅस सॅम्पल साठी बनवलेल्या लॉंग पाथ लेंथच्या, तर त्या सुद्धा अजून कशाने बनवलेल्या असतील, सोडियम क्लोराइड आणि KBr प्लेट्सने. तर मित्रांनो इथपर्यंत आजचा आपण हा टॉपिक डिस्कस केला. मोनोक्रोमॅटर बघितलं, मोनोक्रोमॅटर मध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी शिकलो की प्रिझम आणि डिफ्रॅक्शन, ग्रेटिंग बघितलं, आणि त्याच्यानंतरचा शेवटचा पॉईंट होता आपला सॅम्पल सेल. तर एखादा टॉपिक काही तुम्हाला कळला नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये तुम्ही मला तसं मेसेज टाका, आपण पुन्हा ते रिपीट करूया. आणि आजचं जे काय अटेंडन्स आहे तुमचं, त्या अटेंडन्सची तुम्हाला लिंक मी प्रोव्हाइड करतोय, त्या लिंकवर तुम्ही तुमचा अटेंडन्स लावा. काय अडचणी असेल तर तुमचा ईमेल वगैरे चेंज करा तुम्ही, आणि हा ईमेल चेंज करून तुम्ही अटेंडन्स लावण्याचा प्रयत्न करा. ओके, पुढच्या लेक्चरला आपण पुढचा टॉपिक स्टार्ट करूया, डिटेक्टरचा. अटेंडन्सची लिंक तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे, त्या अटेंडन्सच्या लिंकवर अटेंडन्स लावून घ्या. 2 मिनिटांसाठी लिंक ओपन असेल, नंतर क्लोज करण्यात येईल. सो थँक यू. We end the lecture here.